Hi students, good morning and welcome to all of you. Today we are going to learn a new topic in the subject of macroeconomics, that is trade cycle concept and phases. स्थूल अर्थशास्त्र या विषयामधला अत्यंत महत्त्वाचा जो टॉपिक आहे व्यापार चक्र, त्याच्या अवस्था आणि अर्थ याचा विचार आज आपण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपण. व्यापार चक्राच्या पार्श्वभूमी. प्रामुख्यानं व्यापार चक्र ही भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होतात. व्यापार चक्र म्हणजे तेजी मंदीची चक्र. जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये तेजी असते तेव्हा अर्थव्यवस्थेच्या विकासाला ती चालना मिळते, पूरक असते, सगळं चांगलं होत असतं. पण जेव्हा मंदी असते तेव्हा अर्थव्यवस्थेच्या विकासाला ती अडसर बनते किंवा अडथळा बनते. त्यामुळे व्यापार चक्र का निर्माण होतात, त्याच्यावर नियंत्रण का ठेवलं पाहिजे, याचा संपूर्ण अभ्यास आपल्याला करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आता बेसिकली इन इंग्लिश वी कॅन से दॅट बेसिकली ट्रेड सायकल्स फॉर्म्स इन कॅपिटलिस्ट इकॉनॉमी. ट्रेड cycle refers to the phenomena of cyclical booms and depression. Basically, prosperity and boom is useful for economic growth, but a depression is an obstacle for economic growth. According to Keynes, the trade cycle formed by the two periods, that is a good period and followed by bad period. Next. सर्वसाधारणपणे आर्थिक व्यवहारामध्ये होणाऱ्या चढउतारांनाच व्यापार चक्र असं म्हणतात. मिचेलनं अशी व्याख्या केलेली आहे. सर्वसाधारणपणे आर्थिक व्यवहारामध्ये जे चढउतार होतात त्यांना आपण व्यापार चक्र असं म्हणतो. इन जनरल वी कॅन से दॅट फ्लक्च्युएशन इन इकॉनॉमिक ट्रान्झॅक्शन ऑर ॲक्टिव्हिटीज इज कॉल्ड ट्रेड सायकल अकॉर्डिंग टू Mitchell. There are so many definitions, but we have seen only 2 definitions. Okay. Then व्यापार चक्राच्या अवस्था किंवा टप्पे. What are the phases of trade cycle? There are mainly 4 phases of trade cycles, that is prosperity, recession, depression and recovery, and that is तेजी, घसरण, मंदी आणि पुनर्जीवन. ह्या 4 अवस्था असतात आणि या 4 अवस्था लागोपाठ एक झाल्यानंतर दुसरी ही त्याच क्रमाने होत असतात. हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तेजीनंतर घसरण येते, घसरणीनंतर मंदी येते, मंदीनंतर पुनर्जीवन येते. प्रॉस्परिटी, then recession, then depression and then recovery. These are the 4 phases of trade cycles. Here we can see in the diagram, there is a line between the diagram. It is a full employment line. पूर्ण रोजगार दर्शवणारी ही रेषा आहे आणि त्या पूर्ण रोजगाराच्या वरच्या बाजूला हे 2 टप्पे आहेत आणि खालच्या बाजूला हे 2 टप्पे असलेले आपल्याला दिसून येतात. जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये तेजी असते तेव्हा हळूहळू ही तेजी इथंपर्यंत येते. हे तेजीमध्ये काय होत असतं की सर्वत्र चांगला व्यापाराचा काळ असतो, इन्व्हेस्टमेंट वाढत असते, उत्पन्न वाढत असतं, नफा वाढत असतो, गुंतवणूक वाढत असते, रोजगार वाढत असतो. पण ही अवस्थासुद्धा फार काळ टिकत नाही. त्यानंतर हळूहळू अर्थव्यवस्था घसरणीला लागते आणि इतकी घसरते की ती पूर्ण रोजगाराच्या खालच्या पातळीपर्यंत जाते आणि मग त्याच्यानंतर मंदीची अवस्था येते. म्हणजे घसरणीचा निचतम बिंदू म्हणजे इथं मंदी होय. घसरणीचा हळूहळू घसरून अगदी खालच्या तळाला जाते किंवा तळबिंदू ज्याला आपण म्हणतो तो मंदीचा बिंदू असतो. ही मंदी आणि मंदीसुद्धा नंतर कुठलीही अवस्था फार काळ टिकत नाही. मग मंदीनंतर हळूहळू अर्थव्यवस्था काय होऊ लागते, परत पुनर्जीवनाकडे वाटचाल चालू लागते आणि अशा पद्धतीनं हे पुनर्जीवन हे सुरू होत असतं. म्हणजे तेजी, घसरण, मंदी आणि पुनर्जीवन अशा पद्धतीचं हे चक्र सातत्यानं सुरू असतं. हे आपण या डायग्राममधनं बघू शकतो. म्हणतो तेजीचा काळ म्हणजे काय, सर्वत्र चांगल्या व्यापाराचा काळ असतो, सर्वत्र आशादायक वातावरण असतं, उत्पादनात वाढ होत असते, गुंतवणुकीत वाढ होत, रोजगारात वाढ होत असते, नफ्यात वाढ होत असते, कर्जपुरवठा वाढत असतो, बँकांच्याकडून होणारा एकूण उलाढाल वाढत असते. अशी अवस्था म्हणजे तेजीची अवस्था होते. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आशादायक वातावरण असतं. देअर इज अ राईज इन वेजेस, प्राइसेस, प्रॉफिट्स अँड interest and investment also. Demand for banks loans increases. There is an optimistic environment everywhere. This is the teji, we can say in prosperity or boon. घसरण, recession.
तेजीच्या स्थितीतून आलेल्या वळणाला घसरण असं म्हणतात. म्हणजे तेजीतून तर हळूहळू अर्थव्यवस्था जेव्हा घसरणीला लागते त्याला आपण काय म्हणतो, घसरण असं म्हणतो. ही घसरण ही पूर्वीपेक्षा जास्त दरानं होत असते. म्हणजे पूर्वी जेवढी तेजी होती त्याच्यापेक्षा जास्त दरानं घसरण होत असते. सामान्यतः बँकेच्या अपयशामुळे तेजीचा स्फोट होतो आणि घसरणीचा टप्पा सुरू होत असतो. गुंतवणुकीत कमालीची घट होत असते. गुंतवणूक हळूहळू कमी होत असते. हळूहळू उत्पादन कमी व्हायला सुरुवात होते. हळूहळू उत्पन्न कमी होतं. नफा घटत जाऊ लागतो आणि व्यवसायाची उलाढाल मंदपणाची चिन्हे दिसू लागतात आणि सर्वत्र अर्थव्यवस्था ही घसरणीला लागते. हे आपण आकृतीमध्ये पाहिलेलं आहे. घसरण, रेसेशन, in English we can say that the turning point from the boom is called recession. This happens at a higher rate than that was earlier. Generally, the failure of bank bursts the boom and brings a phase of recession. Investments are drastically reduced. Production comes down. Income and profit decline. Business activities show a sign of dullness. There is a sign of dullness. All the things are happen slowly, and that is a recession. And after that, the third phase is depression, that is मंदी. घसरणीचा निचतम बिंदू म्हणजे मंदी होय. म्हणजे घसरणीचा खालचा तळबिंदू जो असतो त्याला आपण मंदी असं म्हणतो. मंदीच्या काळात आर्थिक उलाढाल पूर्णपणे ठप्प होते. उद्योग व्यवसायांना तोटा सहन करावा लागतो किंवा ते बंदच पडतात. बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. बँकांच्याकडे पैसा पडून असतो पण कर्जाला कुठल्याही प्रकारची मागणी असते. सर्वत्र ठप्प असं वातावरण असतं. मंदीची अवस्था ही इतर अवस्थापेक्षा फार वाईट अवस्था असते. 1929 मध्ये जी जागतिक मंदी आलेली होती ती जवळजवळ 5 वर्ष टिकलेली होती आणि याच्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की मंदी इतर अवस्थांपेक्षा मंदीची अवस्था ही फार काळ टिकते आणि ती फार भयानक असते, घातक असते. Depression. The lowest point of the recession is the depression. During the depression, the level of economic activity becomes extremely low, very low. Firms incur losses and closure of business become a common feature. Unemployment increases. These are some of the features of depression. Interest, prices, profits and wages are decreases. All the things, investment prices, interest of the people, prices of the goods and services, profits and wages, investment also decreases. Banking institutions will be reluctant to advance loans for businessmen. Depression is the worst phase of the business cycle. We have already seen that. Then last phase is recovery, that is पुनर्जीवन. पुनर्जीवन म्हणजे काय तर कोणतीही अवस्था फार काळ टिकत नाही. एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेकडे अर्थव्यवस्था जात असते किंवा एका अवस्थेतच दुसऱ्या अवस्थेची बीजे पेरलेली असतात. त्यामुळं मंदीतच पुनर्जीवनाची बीजे पेरलेली असतात. मंदी अर्थव्यवस्था जेव्हा येते त्यावेळेला काही काळानंतर मंदीतून अर्थव्यवस्था हळूहळू पुनर्जीवनाकडे वाटचाल करते. त्याची सुरुवात होत असते. मग ते सरकारचे प्रयत्न केले जात असतात. सरकार अनेक प्रकारे प्रयत्न करत असते त्यातून अर्थव्यवस्थेला बाहेर काढण्यासाठी आणि त्यामुळे अर्थव्यवस्था हळूहळू पुनर्जीवनाकडे वाटचाल करू लागते. हळूहळू मागणी वाढते, गुंतवणूक वाढू लागते. हळूहळू उद्योजक पुढे येऊ लागतात. नवनवीन काहीतरी उत्पादन घेऊन बाजारामध्ये येत असतात. त्यांच्या मालाला मागणी वाढते, गुंतवणूक वाढू लागते, कर्जाला मागणी वाढते, रोजगारामध्ये वाढ होते. रोजगार वाढला की परत मागणी वाढते, नफ्यात वाढ होऊन अर्थव्यवस्था पुनर्जीवनाकडे वाटचाल सुरू होत असते. त्याच्यानंतर रिकव्हरी डिनोट द टर्निंग पॉइंट ऑफ डिप्रेशन. इन द phase slowly the trade situation is improving, demand decreases, employment increases, employment increases, income also increases, investment increases and profit also increases. The situation is slowly begins to recover. The situation is slowly begins to review or recover. That is, we can call that recovery. तर अशा पद्धतीनं
व्यापार चक्राच्या अवस्था प्रामुख्यानं 4 आहेत. त्याच्यामध्ये तेजी, घसरण, मंदी आणि पुनर्जीवन या प्रत्येक टप्प्यामधनं प्रत्येक 4 टप्पे त्याच क्रमानं येत असतात. तेजीनंतर घसरण येते, घसरणीनंतर मंदी येते, मंदीनंतर परत पुनर्जीवन होत असतं. अशा प्रकारे या 4 अवस्था हळूहळू अर्थव्यवस्था ही फिरत असते एकसारख्या पद्धतीनं. लहरीप्रमाणे ही व्यापार चक्र असतात आणि सातत्यानं फिरत असतात. आता उदाहरणार्थ तेजी घेतलं, तेजीतच घसरणीची बीजे असतात. घसरण घेतली, घसरणीतच मंदीची बीजे असतात. मंदी घेतली तर मंदीतच पुनर्जीवनाची बीजे असतात. म्हणजे एका अवस्थेमध्ये दुसऱ्या पुढच्या अवस्थेची बीजे ही पेरली जातात आणि त्यामुळं या 4 अवस्था व्यापार चक्राच्या प्रामुख्यानं आहेत. तर आज आपण व्यापार चक्र म्हणजे काय, ही लॉर्ड केन्सची व्याख्या पाहिलेली आहे. तर लॉर्ड केन्स काय म्हणतो, तर अत्यंत वाईट चांगल्या व्यापाराचा काळ की ज्यामध्ये उत्पादनात वाढ, व्यापारात वाढ, गुंतवणुकीत वाढ, रोजगार वाढ होत असते आणि त्याच्याबरोबर त्याला लागूनच वाईट व्यापाराचा काळ की ज्यामध्ये गुंतवणूक कमी होते, रोजगार कमी होतो किंवा बेकारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढते, किमती घटत असतात. अशा दोन्ही काळाचा मिळून व्यापार चक्र बनतो असं सांगितलेलं आहे आणि व्यापार चक्राच्या प्रामुख्यानं 4 अवस्था आहेत. तर इथं आपण हा टॉपिक पाहिलेला आहे. तर यातून तुम्हाला ही निश्चितच थोडीशी जी संकल्पना आहे ती क्लिअर होऊन जाईल. धन्यवाद.